हाय फ्रेंड्स, मी सोहम उद्देश टेमकर माहेरच्या किचन ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे। आज मी किचन मध्ये बनवणार आहे एक स्पेशल रेसिपी। त्या रेसिपीचं नाव आहे पनीर कॉर्न मसाला। चला मग किचन मध्ये जाऊया। प्रथम मी 250 ग्रॅम पनीर क्यूब्स मध्ये कट करून घेतलेले आहे आणि 1 कप इतके मी कॉर्न्स घेतलेले आहेत। एका कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे मी। साधारण 2 चमचे इतकं तेल आहे। त्यामध्ये 10-15 कढीपत्त्याची पानं, 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून टाकलेले आहेत। छान परतून घ्यायचे आहे तेलावर ते। आता ह्यामध्ये 2 मीडियम आकाराचे टमाटे तेही कट करून टाकलेले आहेत आणि तेही छान असे परतून घ्यायचे आहे। ह्यामध्ये हिरव्या मिरच्या घेतल्या 4, त्यामधल्या 2 हिरव्या मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहेत आणि तेही छान असे मी परतून घेत आहे तेलावर। आता ह्यामध्ये 10-15 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच अद्रक तेही मी ह्या मसाल्यात टाकून घेतलेलं आहे। तेही छान असं एकत्र करून घ्यायचं आहे सर्व जिन्नस। आता ह्यामध्ये 5-6 काजू आणि 5-6 बदाम घेतलेले आहेत, तेही छान मी परतून घेतलेले आहेत। आता ह्यामध्ये 5-6 लवंग, 4-5 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा तेही मी छान असं तेलावर परतून घेत आहे। ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे। त्याचप्रमाणे घरगुती 1 मोठा टीस्पून इतका मी मसाला टाकून घेतलेला आहे। आता ह्यामध्ये अर्धा चमचा इतकं मी हळद टाकून घेतलेली आहे। आता ह्यामध्ये अर्धा चमचा इतकं मी जिरं टाकून हे सर्व जिन्नस एकत्र करत आहे। आता ह्यामध्ये 1 छोटी वाटी मी खोबऱ्याचा खीस घेतला आहे, तेही छान मी परतवत आहे तेलावर। आता ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे मी अर्ध्या वाटी इतकं, ते छान एकत्र करून घेत आहे आणि ह्याची वाफ काढून घ्यायची आहे 5 मिनिटं। तुम्ही बघू शकता छान असं पाणी आपलं सुकलं गेलेलं आहे। आता हे थंड होऊन द्यायचं आहे मिश्रण। आता मी 1 मिक्सरचं भांडं घेतलं आहे, ह्यामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे। आता हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं हे मिश्रण बारीक झालेलं आहे। ह्याप्रमाणे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे। आता तीच कढाई मी गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 3 ते 4 चमचे इतकं मी रिफाइंड ऑइल टाकलं आहे। त्यामध्ये 1 चमचा इतकं मी जिरं टाकलेलं आहे आणि आता घरगुती मसाला 2 मोठे चमचे इतकं मी टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मी तेलावर परतवत आहे। आता ह्यामध्ये जो मसाला केला आहे तो पूर्ण टाकून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आपल्याला मसाल्याला आणि हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे। आता ह्यामध्ये गरम मसाला इतका मी 1 चमचा मोठा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, तोही छान मी एकत्र करून घेत आहे। आता ह्यामध्ये 1 कप इतकं कॉर्न्स आहेत, फ्रेश कॉर्न आहे, तेही टाकून घेतले आहेत आणि हे सर्व एकत्र करून घेत आहे। जे मसाल्यामध्ये राहिलं होता त्यामध्ये मी अर्धा वाटी इतकं पाणी टाकून घेऊन तेही मी कढाईमध्ये टाकून घेतले आहे। राहिलेल्या 2 मिरच्याही मी या कढाईमध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि झाकण लावून आपल्याला हे शिजवायचं आहे। साधारण 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे। आता आपण बघूया आपले कॉर्न शिजले आहेत का।
तुम्ही बघू शकता थोडे राहिले आहे शिजायचे. आता ह्या स्टेजवर आपल्याला 250 ग्रॅम इतके पनीर ह्यामध्ये मिक्स करायचे आहे आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि परत एकदा आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. एक 5 मिनिटं इतकं वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख असा कलर आलेला आहे. आणि आपल्या आवडी अनुसार तुम्ही ह्याची ग्रेव्ही ठेवू शकता. आता अजून थोडंसं एक 5 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला बनवून तयार आहे. पनीर कॉर्न मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण हे सर्व करून घेऊया. गरम गरम भाकरी संगती किंवा चपाती संगती तुम्ही एन्जॉय करू शकता. हे बघा किती सुरेख असं दिसतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माहेरचं किचन व्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आणि व्लॉगसाठी. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपलं प्रेम असंच माहेरच्या किचन व्लॉगवर असू द्या. हॅपी